नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. सावंतवाडीत दुचाकी चोरीच्या पाठलागाचा थरार पाहायला मिळाला. सावंतवाडी येथून दुचाकी चोरून पळ काढणाऱ्या आजऱ्यातील चोरट्याला पाठलाग करून पकडण्यात आलं. प्रदीप मारुती धुमाळ असं त्याचं नाव असून त्याला सावंतवाडी पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यामुळे शहरात वारंवार होणाऱ्या दुचाकी चोरीचा पर्दाफाश होण्याची शक्यता आहे. चपराचं काम करत असताना घरावरून कोसळल्यानं गंभीर जखमी झालेल्या सावंतवाडीतील तरुणाचं उपचारादरम्यान गोवा बांबुळी येथे निधन झालंय. अपघात काल घडला होता, मात्र उपचारादरम्यान त्याची प्राणज्योत मालवली. देवगड तालुक्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे विजयदुर्ग येथे घर कोसळून 72,000 रुपयांचं नुकसान झालंय. शुभांगी भालचंद्र चव्हाण असं नुकसान झालेल्या महिलेचं नाव आहे. यात घराच्या भिंती आणि छपरावरील कौलं यांचा समावेश आहे. पाळलोस केरीवाडी येथील अविनाश मनोहर साळगावकर यांच्या राहत्या घरी सकाळी 10 ते दुपारी 2च्या दरम्यान दिवसाढवळ्या चोरी झाली आहे. घरात कोणीही नसल्याचा अंदाज घेत चोरट्यानं मागील दरवाजाची कडी काढून घरात प्रवेश केला. यात 15,000 रुपये लंपास केल्याचं उघड झालंय. मुंबई गोवा महामार्गावर पावशी येथे मिडल कट तोडून स्थिती पुन्हा जैसे ते झाली आहे. 2 दिवसापूर्वीच हे मिडल कट बंद करण्यात आले होते. या मिडल कटमुळे महामार्गावर आजवर अनेक अपघात घडले आहेत. अजित पवार यांनी शिवसेना भाजप सरकारमध्ये उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. यासाठी 4 जुलै रोजी सावंतवाडी येथे बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी शरद पवार की अजित पवार यांच्यासोबत राहायचं हा निर्णय होणार आहे. कणकवलीत सर्व्हिस रोडनं चालत जात असताना दुचाकीच्या धडकेत पादचारी अनंत मोळी हे जखमी झाले. त्यांना उपचारासाठी कणकवली उपजिल्हा रुग्णालय येथे दाखल केलं असता उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. आणि याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.